हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर सर्वात प्रथम मी इथे घेतले पातेले, पातेल्यामध्ये 1 लिटर पाणी टाकले। ते आपण थोडंसं गरम होऊ देऊ। त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच मीठ आणि सोयाबीन। सोयाबीन इथे मी घातले आहे। तर या पाण्याला आपण उकळी येऊ देऊ। तुम्ही बघू शकता इथे उकळी आलेली आहे। हे बघा सोयाबीन कशी सॉफ्ट झाली बघू शकता तुम्ही। तर इथे आपण हे पाणी गाळून घेऊयात। हे बघा सोयाबीनचे पाणी सगळे काढून टाकले आहे मी। तर यामध्ये आपण घालूया दही। इथे अर्धी वाटी दही घेतले मी। दही टाकायचे आहे। हळदी पावडर अर्धी चम्मच, लाल तिखट 1 चम्मच, अर्धा चम्मच मीठ, बिर्याणी मसाला घेतलाय मी। तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला घेऊ शकता। आता हे सगळे मसाले आणि दही हे मिक्स करायचे आपल्याला। हे बघा या पद्धतीने छान लागते सोयाबीन बिर्याणी। तुम्ही एकदा ट्राय करून बघा। 10 ते 15 मिनिटे हे आपण साइडला ठेवून देऊया। इथे मी घेतली एक कढई, कढईला आपण गरम करून त्यामध्ये तेल टाकूया। तर तेल इथे मी 2 चम्मच घेतले। हिरवी मिरची घेतली 2 उभी चिरलेली। मिरची पहिले आपण परतून घेऊयात। उभा चिरलेला कांदा आहे आणि बारीक चिरलेले टोमॅटो। तर इथे मी 3 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत। आलं लसणाची पेस्ट 1 चम्मच। हे भाज्या आपण फ्राय करून घेऊयात। हे बघा या पद्धतीने बघा कलर चेंज होतो याचा। इथे आपण झाकण ठेवून 2 मिनिटे शिजवून घेऊयात। 2 मिनिटे झाली आहेत, आपण बघूयात आता। हे बघा कांदा टोमॅटो मस्त फ्राय झाला आहे, कलर चेंज झाला आहे त्याचा। तर आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊयात। मीठ आपण आधी पण यूज केले त्यामुळे थोडंसंच मीठ टाका। हळदी पावडर टाकू अर्धा चम्मच आणि जी सोयाबीन आपण दही लावून ठेवली होती ती टाकूयात। हे बघा सगळी सोयाबीन मी टाकलेली आहे। हे आपण आता चांगलं मिक्स करूया। हे बघा जसं जसं आपण मिक्स करतोय तसं त्याचा कलर चेंज होतोय। हे बघा सोयाबीन आपली मिक्स करून झाली आहे। तर यामध्ये आपण टाकूया भात। भात आपला रेग्युलर जसा आपण बनवतो रोजचा तसाच आहे, तो आपण टाकून घेऊयात। हे बघा या प्रकारे भाताचे लेयर्स लावायचे आपल्याला। भात आपल्याला पसरवून घ्यायचा आहे। जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राइब नसेल करेल तर सबस्क्राइब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा। इथे घेतलाय मी ग्रीन कलर। ग्रीन कलरमध्ये थोडंसं पाणी टाकले, चिमूटभरच कलर घ्यायचा आपल्याला, जास्त नाही घ्यायचा आहे। हे बघा या पद्धतीने कलर टाकायचा त्यामध्ये। याच पद्धतीने मी ऑरेंज कलर घेतलाय, त्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊयात आणि या पद्धतीने टाकूयात। कलर तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर नाही टाकला तरी चालेल। यावरती आता झाकण ठेवून घेऊयात आणि 10 मिनिटे मंद आचेवर शिजू देऊयात। तर 10 मिनिटं झाली आहेत, आता आपण बघूयात आपली बिर्याणी कशी झाली ती। तुम्ही बघू शकता मस्त कलरफुल आणि छान सुगंध येतोय बिर्याणीचा। तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली होती। तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।